हॅलो एवरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल. आय एम युअर फिटनेस ट्रेनर डॉक्टर श्वेताली. मागील व्हिडिओमध्ये आपण ओव्हुलेशन म्हणजे काय, ओव्हुलेशनची लक्षणे काय काय आहेत आणि ओव्हुलेशन नॅचरली कसं ओळखायचं हे सर्व पाहिले. तर आज आपण ओव्हुलेशन किटबद्दल माहिती करून घेणार आहोत. यालाच ओव्हुलेशन टेस्ट किट असं देखील म्हणतात. ओव्हुलेशन किट कधी वापरायचं, कसं वापरायचं, दिवसभरातून कुठल्या वेळी हे वापरायचं, ह्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. आणि ओव्हुलेशन टेस्ट किट प्रेग्नन्सी कन्सिव्ह करण्यासाठी आपल्याला कसं मदत करतं ते देखील आज मी सांगणार आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला मिळतील. तर सर्वात आधी, ओव्हुलेशन टेस्ट किट हे दोन प्रकारचं असतं. एक म्हणजे असं स्ट्रेट, यामध्ये स्ट्रिप्स असतात, 5 स्ट्रिप्स असतात, त्या 5 दिवस टेस्ट करायच्या असतात. आणि दुसरं म्हणजे इलेक्ट्रॉनिक असतं ओव्हुलेशन किट. अशा दोन प्रकारचे ओव्हुलेशन किट सध्या मार्केटमध्ये अवेलेबल आहे. तर आज आपण आयनोचं हे ओव्हुलेशन किट याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. हे ओव्हुलेशन किट इझिली तुम्हाला मेडिकल शॉपमध्ये मिळतं, विथ प्रिस्क्रिप्शन, विदाऊट प्रिस्क्रिप्शन, हे इझिली अवेलेबल आहे लोकल शॉपमध्ये. तर याची प्राईस आहे 549 रुपयाला हे मी घेतलेलं आहे. तुम्ही जर हे ऑनलाईन घेतलात तर तुम्हाला एक 50 ते 60 रुपयांपर्यंत डिस्काउंट मिळेल यामध्ये, म्हणजे 490 वगैरे रुपयाला तुम्हाला मिळेल. हे इझिली ॲमेझॉन, फ्लिपकार्ट यावर अवेलेबल आहे. तुम्ही जर ऑनलाईन घेतला तर तुम्हाला इतर कुठल्याही लोकल शॉपमध्ये जायची गरज नाही, घरबसल्या हे तुम्हाला मिळेल. तर ओव्हुलेशन किट कशी वापरायची, तर यासाठी तुम्हाला तुमच्या मागील 3 महिन्याची पिरियड डेट माहिती असणं गरजेचं आहे. कारण आपले पिरियड्स नेहमी इरेग्युलर होतात, म्हणजे नेहमीच डेट टू डेट येत नाहीत, कधी मागे जातात तर कधी पुढे येतात. त्यामुळे मागील 3 महिन्याची तुमची पिरियड डेट तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे, कारण यावरून आपण आपली सायकल लेंथ ठरवू शकतो. आता आपण सायकल लेंथ कशी कॅल्क्युलेट करायची ते पाहूयात. फॉर एक्झाम्पल, समजा मागील महिन्यात तुमची डेट ही 9 तारखेला तुमचे पिरियड्स आलेत आणि या महिन्यात तुमची पिरियड डेट आहे 5, तर मागील महिन्यातील 9 तारीख ते या महिन्याच्या 5 तारखेपर्यंत तुम्ही डेज काउंट करायचे. तर हे डेज होतात 28, म्हणजेच 28 दिवसाची तुमची पिरियड सायकल आहे, म्हणजेच पिरियड लेंथ आहे. तर आता स्टेप 2 ही आहे की आपल्याला फक्त 5 दिवस निवडायचेत ही टेस्ट करण्यासाठी. जर तुमची पिरियड लेंथ ही 28 दिवसांची असेल तर तुम्ही 28 - 17 = 11, म्हणजे 11व्या दिवसापासून पुढे 5 दिवस ही टेस्ट करायची आहे. म्हणजे 11, 12, 13, 14, 15 हे 5 दिवस तुम्ही ही टेस्ट करायची आहे. अजून एक एक्झाम्पल देऊन मी ते तुम्हाला सांगते. जर तुमची पिरियड लेंथ, सायकल लेंथ ही 30 दिवसांची असेल तर 30 - 17 = 13, म्हणजे 13व्या दिवसापासून पुढे 5 दिवस तुम्हाला परत ही टेस्ट करायची आहे. एक गोष्ट इथे नेहमी लक्षात ठेवा, तुमच्या पिरियडच्या 1st दिवसापासून ते 13वा दिवस, त्या 13व्या दिवसापासून पुढे, म्हणजे 13, 14, 15, 16, 17 ह्या 5 दिवसांमध्ये तुम्हाला ही टेस्ट करायची आहे. 5ही दिवस ही टेस्ट करायची गरज पडत नाही, कारण जर तुमची 1st डे, 2nd डेला जर तुमचा रिझल्ट पॉझिटिव्ह आला तर त्याच्यानंतर तुम्हाला ही टेस्ट करायची गरज नाही. तर आपण पूर्ण ह्या किटमध्ये काय काय दिलेलं आहे ते पाहूयात. या किटमध्ये एक गाईडबुक दिलेला आहे, ज्यामध्ये डिटेलमध्ये तुम्हाला सांगितलेलं आहे की ही किट कशी वापरायची. ह्या आयनोच्या ओव्हुलेशन किटमध्ये ह्या अशा 5 स्ट्रिप्स येतात, ज्या आपल्याला 5 दिवस रोज एक एक वापरायचे आहे. ज्या दिवशी तुमचा रिझल्ट पॉझिटिव्ह येईल त्या दिवशी तुम्ही ही टेस्ट किट म्हणजे वापरायची गरज नाही. समजा आज तुम्ही ट्राय केलं, आज रिझल्ट नेगेटिव्ह आहे, दुसऱ्या दिवशी ट्राय केलं, दुसऱ्या दिवशी थोडीशी लाईन फेंट आहे, तिसऱ्या दिवशी केलं ट्राय आणि तिसऱ्या दिवशी जर तुमचा रिझल्ट पॉझिटिव्ह असेल तर तुम्हाला 4th-5वा दिवस ट्राय करायची गरज नाही. हे असे 5 दिवसांचे स्ट्रिप्स आहेत. आणि या आयनोच्या ओव्हुलेशन किटमध्ये एक खूप छान असं गाईडन्स बुक दिलेलं आहे तुम्हाला, ज्यामध्ये आपल्याला इंग्लिशमध्ये, हिंदीमध्ये, दोन्ही भाषेमध्ये व्यवस्थित एक्सप्लेन करून सांगितलेलं आहे त्यांनी ही किट कशी वापरायची, केव्हा वापरायची, रिझल्ट किती वेळाने चेक करायचा, हे सर्व ह्यामध्ये दिलेलं आहे. तर हे नीट व्यवस्थित वाचून घ्या, म्हणजे तुम्हाला ह्या किटबद्दल सर्व काही डिटेलमध्ये कळेल. तर आता मी तुम्हाला ही एक स्ट्रिप ओपन करून दाखवणार आहे. ही टेस्ट कशी आहे, ही अगदी सेम आपली प्रेग्नन्सीची मेगान्यूज टेस्ट कशी येते तशीच ही सेम किट आहे, जी आपल्याला इझी टू यूज आहे. हे बघा, ही प्रेग्नन्सीची मेगान्यूज कशी येते तशी सेम ही किट आहे, जी आपल्याला वापरायला देखील एकदम इझी जाईल. ह्यावर 2 इंडिकेशन दिलेले आहेत, सी आणि टी. सी फॉर कंट्रोल लाईन, टी फॉर टेस्ट लाईन.
ही मी तुम्हाला टेस्ट करून दाखवणार आहे आत्ता. ह्या टेस्ट किटच्या स्ट्रीपमध्ये असा एक युरिन ड्रॉपर दिला जातो, त्या ड्रॉपरने आपण युरिन घ्यायची आहे आणि ह्या गोलमध्ये फक्त 3 ड्रॉप सोडायचे आहेत. 1, 2, 3, बस 3 ड्रॉपपेक्षा जास्त युरिन टाकण्याची काही गरज नाही आहे. आणि हा जो रिझल्ट आहे हा रिझल्ट फक्त 3 ते 5 मिनिटांपर्यंतच आपण चेक करायचा आहे, त्यानंतरचा रिझल्ट आपण ग्राह्य धरत नाही. जर ही एक सिंगल लाईन जर आलेली असेल तर तुमचा टेस्ट रिझल्ट हा नेगेटिव्ह आहे. सी लाईन ही नेहमी प्रेझेंट असते. जर टी लाईन ही थोडीशी फेंट आलेली असेल तर समजायचं तुमचं ओव्हुलेशन स्टार्ट होणार आहे, तर नेक्स्ट डे परत टेस्ट करायची. आणि सी लाईन जेवढी डार्क आहे तेवढीच जर टी लाईन देखील तेवढीच डार्क आणि स्पष्ट ठळक असेल तर समजायचं तुमचा रिझल्ट हा पॉझिटिव्ह आहे, म्हणजेच तुमचं ओव्हुलेशन हे झालेलं आहे. आता आपण दिवसभरात ही टेस्ट कोणत्या वेळात करायची ते पाहूयात. दिवसभरात तुम्ही 10 ते संध्याकाळी 8 पर्यंत ही टेस्ट करू शकता, पण बेस्ट रिझल्ट मिळतो दुपारी 12 ते 2 या दरम्यान. जर तुम्ही दुपारी 12 ते 2 या वेळात ओव्हुलेशन टेस्ट किट वापर करत असाल तर तुम्ही नेक्स्ट डे देखील ही 12 ते 2 या वेळातच वापरा, कारण तुमचा एक टायमिंग फिक्स असू द्या ह्या टेस्ट करण्यासाठी. तर अशा प्रकारे आपल्याला ओव्हुलेशन किट प्रेग्नन्सी कन्सिव करण्यासाठी मदत करते. अजून एक खूप महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची आहे. आपल्या बॉडीमध्ये एक पिट्युटरी ग्लँड असते आणि त्या ग्लँडमधून एक ल्युटिनायझिंग नावाचा हार्मोन रिलीज होतो, आणि हा हार्मोन आपल्या ओव्हरीला सिग्नल देतो ओव्हुलेशन होण्यासाठी. आणि या ज्या टेस्ट किट आहेत, तर या टेस्ट किट काय करतात, तर या टेस्ट किट आपल्या युरिनमध्ये ल्युटिनायझिंग हार्मोनचं प्रेझेन्स डिटेक्ट करतात आणि म्हणूनच आपल्याला आपला ओव्हुलेशन काळ ओळखणं सोपं जातं. जर हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल आणि यापैकी बऱ्याच तुमच्या प्रश्नांचं तुमच्या शंकांचं निरसन झालं असेल तर व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. आणि तुम्हाला जर काही डाऊट असतील या व्हिडिओशी रिलेटेड किंवा कुठले प्रश्न असतील तुमचे, तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की विचारा. मी नक्कीच तुमच्या प्रश्नांची उत्तरे देईन. आणि लवकरच पुन्हा भेटूयात. तोपर्यंत स्टे सेफ, स्टे हेल्दी अँड लव्ह युअर सेल्फ.